खारेपटन चिंचवली रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म नसल्यामुळे रेल्वेतून चढताना व उतरताना रेल्वे प्रवाशांचा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी दखल घेत चिंचवली रेल्वे स्टेशनची प्रत्यक्ष पाहणी करून स्थानिकांच्या मागणीनुसार खारेपटन चिंचवली रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म बांधणार असल्याची ग्वाही जठार यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बाळा जठार, रेल्वे स्टेशन संघर्ष समितीचे सूर्यकांत भालेकर, बाळा हरियाण, चिंचवली सरपंच रुंजी भालेकर, पंचायत समिती सदस्य तृप्ती माळोदे यांच्यासह ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. या ठिकाणच्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मच्या संबंधात आज या ठिकाणी व्हिजिट होती. आमचे कार्यकर्ते सूर्यकांत भालेकर, बाळा जठार, बाळा हरियाण आणि जे सगळे तमाम कार्यकर्ते खारेपटनमधले या ठिकाणी आहेत, आमचं सुधीर कुबोल आहे, कुठे ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. पण रुळापासून इमारतीपर्यंत जो प्लॅटफॉर्म आवश्यक आहे त्या प्लॅटफॉर्मचं काम या ठिकाणी या एकूण इस्टिमेटमध्ये दिसत नाही. त्यामुळे या मंडळींचा आग्रह आहे की रेल्वे थांबण्याच्या अगोदर या ठिकाणी प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण होण्याची गरज आहे. या ठिकाणच्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांसकट आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी भेट दिली. साधारणतः 150 लाख रुपयाचं जास्तीचं इस्टिमेट होईल, पण या चिंचवलीमध्ये या रेल्वेच्या या ठिकाणचं एक प्लॅटफॉर्म होईल. मी लवकरच माननीय रेल्वेमंत्री पियुष गोयल यांची दिल्लीत जाऊन भेट घेतो आणि मला वाटतं एक छोटं काम आहे, पण सिंधुदुर्गातच नव्हे तर रत्नागिरीपासून मुंबईपासून कोकण रेल्वेवरती जेवढे प्लॅटफॉर्म व्हायचे आहेत त्या सगळ्या प्लॅटफॉर्मची यादी मला वाटते वेरवलीला आहे ना, कुठेतरी कुठे म्हणले जाते वेरवली आहे, आपलं चिंचवली आहे, या सगळ्या प्लॅटफॉर्मची यादी त्या ठिकाणी मी माननीय मंत्री महोदय पियुष गोयल यांना देतो. मला विश्वास आहे की आमचं केंद्र सरकार उदार आहे, त्या ठिकाणी ताबडतोब याची मंजुरी देतील आणि रेल्वे थांबण्यापूर्वी रेल्वेचा या ठिकाणचा थांबा ज्या दिवशी जाहीर होईल त्याच्या अगोदर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आश्वासित करतो, जनतेला आश्वासित करतो की या ठिकाणच्या प्लॅटफॉर्मचं काम त्या ठिकाणी पूर्ण होईल. तर आता लवकरात लवकर धावेल मला वाटतं, त्याने 1.5-2 महिन्यानंतर त्या ठिकाणी या ठिकाणी थांबा द्यायचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी थांबा थांबेल, सुरुवातीला कमी थांबे असतील ते वाढवून घेऊ आपण. अनेक प्रकारच्या रेल्वे या ठिकाणच्या थांबतील, कारण खारेपटनच्या या चिंचवली रेल्वे प्लॅटफॉर्मपासून भरपूर गावं शेजारी पाजारी येतील, त्यामुळे सगळ्या अगदी देवगडपर्यंत गावांना या ठिकाणी फायदा होतो. त्यामुळे लवकरात लवकर आपण ह्या रेल्वेचा थांबा आपण तयार करून घेऊ, पण त्यासाठी आवश्यक असलेले आपले अपंग बांधव असतील किंवा वृद्ध मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, या सगळ्यांना या रेल्वेतून खाली उतरताना प्रचंड त्रास होईल, हे माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं, माझ्या नेत्यांचं म्हणणं खरं आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची अतिशयोक्ती नाही. माझं रेल्वे प्रशासनाला सुद्धा सांगणं आहे की तुम्ही पण ताबडतोब ही बाब माननीय मंत्री महोदयांच्या निर्देशनास आणा, मी सुद्धा आणतो. 8-15 दिवसामध्ये कामाला सुरुवात झाली पाहिजे, नाहीतर या ठिकाणी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी आंदोलनाच्या भूमिकेत जातील. पण मला विश्वास आहे की आपलं केंद्र सरकार नक्कीच याचा विचार करेल. माननीय पियुष गोयल एक संवेदनक्षम मंत्री आहेत, ते नक्कीच या ठिकाणी आम्हाला प्लॅटफॉर्मचं काम करून देतील, मला विश्वास आहे. धन्यवाद.